वीज वितरण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. सरतळे गावातील एका विधवा महिलेला चक्क 6,72,000 वीज बिल आल्याने ही महिला आत्महत्या करण्यास निघाली, परंतु सरतळे ग्रामस्थांनी तिला रोखल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. पाहूयात ही बातमी. जावी तालुका येथील सरताळे येथील बेगर वस्तीतील एका विधवा महिलेच्या घराला 6,72,000 रुपये वीज बिल आल्याने या महिलेने धसका घेतलेला आहे. लाखो रुपयांचं लाईट बिल हा धक्का सहन न झाल्याने महिलेने थेट आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. ही घटना जेव्हा गावकऱ्यांना कळाली तेव्हा आत्महत्या करण्यास जाणाऱ्या महिलेला गावकऱ्यांनी रोखले. या सर्व प्रकारामुळे जावी तालुका वीज वितरण महामंडळाच्या भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. लाईट बिल 6 लाख आले म्हणून मी जीव द्यायला निघाले होते. किती लाईट वापरता तुम्ही? दोनच बल्ब आहेत घरात. नाही, ते पण बंद करून दुसऱ्याच्या घरात झोपायला जाते मी. माझा नवरा नाही, कोणी नाही, पोरं नाही, कोण नाही, मी एकटीच आहे घरात. त्यांनी काय सांगितलं एवढं बिल भरा म्हटलं? हा, ते देऊन गेले दिगंबर भाऊ. एवढे बिल भरा म्हणून सांगितले? सांगितले. किती दिवसापासून थकीत आहे बिल? बिल थकीत माझा कधीच नसतो. महिन्याच्या महिन्याला बिल भरते मी, कधीच थकीत नाही आहे. तरी पण एवढं आलंय का? हा, तरी पण एवढं आलंय. मला ते बघूनच माझं बीपी एकदम वाढली. मला कसं तरी व्हायला लागलंय. आता विहिरीकडे पळाली ती विहिरीकडून पकडून धरून घेऊन आले ते पोरं. मला पकडून आणले आहे पोरं. कसं तरी वाचवलाय मी पब्लिकांनी. आणि मालक पण वारले माझे 8 महिने झाले. काय सांगाल तुम्ही, तुमचं काय? माझंही आता मी सरतळे गावचा सुपुत्र बबन शंकर पवार. ही माझी वहिनी आहे आणि हिला अचानक बिल ते एकदम 6 लाखात आल्यामुळं हिचा हार्ट अटॅकची लक्षणं म्हणजे बीपी वगैरे वाढलं आणि आत्महत्या करण्याचे प्रवृत्ती निघालेली, आत्महत्या करायला निघालेली. तेवढ्यात आम्ही कसं तरी तिला थांबवलं आणि हे महावितरणाचं जे चाललेलं हे सगळं ते अंदाधुंदा मनी मन कारभार ते सगळं चुकीचं आहे. तरी तिला कुठंतरी त्याला आळा घालावा हे माझं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगणं आहे. कारण ही आत्महत्या करायला निघालेली, तिला आम्ही कुठेतरी थांबवलेलं आहे. नाना काय सांगाल तुम्ही? काही तिचं बिल स्वच्छ करून थकीत नसतं. माझ्या घराच्या समोरच ती राहते. काय तिचं ते बिल बघूनच तिला धडकी भरली, बीपी वाढली, जी आत्महत्या द्याय निघाली असताना आम्ही तिला रोखली. ज्या अधिकाऱ्यांनी हे बिल पाठवलं त्यांच्यासाठी काय त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी एवढी सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे. तुमचं काय म्हणणं आहे? काय केलं पाहिजे त्या अधिकारी? जो कोणी अधिकाऱ्यांनी बिल पाठवलं असेल त्याला सस्पेंड केला पाहिजे. त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.